वेलकम बॅक टू विनय भटक्या. आपण आहोत मसुरीमध्ये आणि आज आपण जाणार आहोत ते लँडोर बघायला. लँडोर एक हिल स्टेशन आहे, मसुरीपेक्षा अजून खूप उंचावर आहे. लँडोरमध्ये असं बघण्यासारखं म्हणजे फार असं काही नाही आहे, पण लँडोरमध्ये वॉक करायला अतिशय सुंदर अशी ही जागा आहे. खूप छान अशी इथे जंगल आणि वॉक करतासुद्धा छान आहे. तिकडे एक लँडोर बेकरी म्हणून आहे, ती बेकरीसुद्धा फार छान आहे. मोस्ट पॉप्युलर बेकरी टुरिस्टच्या दृष्टीने तिकडे आहे. त्याच्यानंतर तिथे लाल टिप्पा म्हणून एक आहे, सो व्ह्यू पॉईंट आहे. नंतर फेमस असं तिथे 4 दुकान आहेत फक्त, म्हणजे तिथे रेस्टॉरंट्स आहेत, ती बघण्याकरता लोक जातात. आणि फार असं काय जास्त काही नाही आहे, पण तुम्ही तासनतास तिथूनच्या रस्त्यावरनं चालू शकता. इतकं छान असं हे लँडोर आहे. तर चला आपण जाऊया आता लँडोर बघायला. आणि तिथे असं पण ऐकण्यात आलं आपला सचिन तेंडुलकर आहे, त्याचं पण छान असं घर आहे. बघू आपल्याला ते बघायला मिळते का, कोणाला तरी विचारूया कुठे आहे ते, कारण शेवटी प्रायव्हसी इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे ते सगळंच काय लोक तिथे सांगतील असं आपल्याला आशा नाही आहे. आणि बेकरीमध्ये पण बघूया, कारण बेकरीला आम्ही संडेला आहे, त्यामुळे बेकरीला बहुतेक खूप गर्दी असू शकेल. तर या 2-3 गोष्टी आपण बघण्याकरता लँडोरला जाणार आहोत. चला निघूया लँडोरकरता. मसुरीच्या गजबजाटापासून दूर जाण्याकरता आम्ही आज निघालो आहे ते लँडोरकरता. साधारण एक 5 ते 7 ते 10 किलोमीटर अंतरावर हे लँडोर गाव आहे. आणि अतिशय सुंदर निसर्गाने नटलेलं छोटंसं शांत असं हे गाव आहे. बऱ्याचशा वेळा इथे सगळी तुम्हाला ढग खाली उतरलेले दिसत आहेत, पण तुम्हाला खरं वाटणार नाही. हे 10 किलोमीटरचं अंतर पार करण्याकरता आम्हाला जवळजवळ 2 तास 40 मिनटं लागली, कारण आज होता रविवार आणि आम्ही होतो ते मे महिन्यात. प्रचंड अशी पर्यटकांची गर्दी, ट्रॅफिकच्या लांबच लांब अशा रांगा, असं हे करत आम्ही पोचलो होतो लांडोरला. या लांडोरबद्दल बोलायचं झालं तर लांडोर हे समुद्र सपाटीपासून सुमारे 7,500 फुटीवर वसलेलं हे छोटंसं गाव. त्यावेळी ब्रिटिशांच्या काळात त्यांनी असं हे गाव बसवलेलं होतं. आणि आपल्याला इथे आल्यानंतर लगेच दिसतात ती देवदाराची घनदाट अशी झाडे, नंतर अप्रतिम निसर्ग सौंदर्याने नटलेलं असं हे छोटंसं गाव आहे. आणि तुम्हाला जर गर्दीपासून म्हणजे मसुरीच्या गर्दीपासून जर खूप जरा दूर जायचं असेल आणि निसर्गाच्या कुशीत थोडासा वेळ निवांत घालवायचा असेल तर लांडोर हे मसुरीपासून अतिशय जवळ असलेलं सुंदर ठिकाण आहे. लांडोरचा जर आपण इतिहास जर बघितला तर असं म्हणतात की हे जे नाव आहे हे वेल्समधील लॉन्डॉवरी या गावाच्या नावावरून झालेलं आहे. आणि 1827मध्ये ब्रिटिशांनी इंग्रजी सैनिकांकरता एक सैनिक आरोग्य केंद्र म्हणजे कॅन्टोन्मेंट आणि सॅनिटोरियम म्हणून लांडोरची स्थापना त्यावेळी केली होती. आणि आजही आपण जेव्हा तिथे जातो तेव्हा आपण तिथे ब्रिटिशकालीन आर्किटेक्चर आणि जुन्या कॉटेजचे असलेले बिल्डिंगसुद्धा आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला दिसून येतात. आणि इंग्रजांनी लावलेली पाईन आणि देवदारची झाडं सुद्धा बऱ्याच ठिकाणी आपल्याला असं सुंदर असं लूक देऊन जातात. लांडोरला सर्वात प्रथम आल्यानंतर पर्यटक जे तिथे मेन चौक उतरतात खालनं आल्यानंतर, आणि तिकडेच जवळपास आहे ते सेंट पॉल चर्च. साधारण 1839मध्ये हे लांडोरचं सेंट पॉल चर्च बांधण्यात आलं होतं. आणि इथे आल्यानंतर आपल्याला शांतता, आत्मिक आणि समाधानाचा अनुभव इथे मिळतो. 1839मध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या सैनिकांसाठी हे म्हणे स्थापन केलं, म्हणजे निर्माण केलं होतं. आणि हे मसुरी आणि लांडोर परिसरात एक सर्वात जुनं आणि ऐतिहासिक चर्चपैकी एक आहे. ह्या चर्च शैली जी आहे ती व्हिक्टोरियन गोथिक शैलीत बांधलेलं आहे. आणि यांच्यात
मुख्य आकर्षण म्हणजे सुंदर असे स्टेन ग्लास विंडोज आहेत आणि जेव्हा सूर्याची किरणं या रंगीबिरंगी काचावरनं पडतात तेव्हा चर्चच्या आत एक अद्भुत आणि आध्यात्मिक प्रकाश पसरतो असं म्हटलं जातं. पण आम्हाला काय आतमध्ये जाऊन ते बघता आलं नाही, कारण आम्ही जेव्हा गेलो होतो, रविवार होता, तेव्हा सकाळची प्रार्थना होऊन ते चर्च बंद झालं होतं. तर तुम्ही सुद्धा इथे जाणार असाल तर त्या कुठची वेळ आहे ते जरा बघून जा. आणि ह्याच चर्चच्याच बाजूला लांडोरचं एक प्रसिद्ध ठिकाण म्हणजे चार दुकान. आणि हे चार दुकानाची जर हिस्ट्री आपल्याला समजून घ्यायची असेल तर असं कळतं की ब्रिटिश काळात इथे सैनिकांसाठी अवघी चार दुकानं होती आणि म्हणूनच या भागाला चार दुकान असं हे नाव पडलंय. आणि आजही आम्ही जेव्हा गेलो होतो रविवारी खूपच गर्दी होती आणि आजही इथे गरमागरम आले टाकून मिळणारा चहा, नंतर मॅगी, वॅफल्स, चीज आमलेट हे खाण्याकाशी पर्यटकांची मोठी गर्दी आपल्याला इथे दिसते. आम्हालासुद्धा तिथे बसण्याकरता जागा मिळाली नाही आणि खरंच ह्या इथूनच्या थंडगार हवेत या दुकानाच्या बाजूला बसून चहा पिणं म्हणजे खूपच चांगलं आहे. आता आपण जातोय पुढे आणि नंतर परत येताना बघू, जर मिळालं इथे जागा तर इथे आमलेट खाऊ. आणि चार दुकानावरनं आम्ही पुढे जाणार होतो ते सिस्टर बाजार. चार दुकान ते सिस्टर बाजार आणि त्याच्याच मध्ये असलेलं एक लांडोर बेक हाऊस एक त्याच ठिकाणी आम्ही जाणार होतो. आणि हा जो रोड आहे अतिशय निसर्गरम्य आणि शांत आणि चालण्याकरता सुंदर असा रस्ता आहे. चार दुकान ते सिस्टर बाजारच्या दरम्यानले साधारण मला वाटतं हे अंतर 1 किलोमीटरच्या आसपास असावं. आणि तिथूनच्या लोकांनी सांगितलं की तुम्हाला जर चालत जायचं असेल आणि सिनियर सिटीजन असाल तर साधारण 25 ते 30 मिनटं तुम्ही आरामात एन्जॉय करत गेले तर लागू शकतात. आणि हा जो तुम्हाला रस्ता दिसतोय आजूबाजूचा हा देवदर पाईन आणि ओकच्या उंच उंच अशा दाट झाडांमधून आणि थंडगार त्यांची जी सावली पडते त्याच्यातनं हा जातो. अतिशय सुंदर रस्ता आहे बघा, तुम्हाला दिसतोय. शांतता आहे तिथे. मोटरी करता सुद्धा ट्रॅफिक बंद आहे. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा व्यवस्थित एन्जॉय करू शकता. फक्त एकच भीती इथे आहे माकडांची. तुमच्या हातात जर काय असेल तर माकड ते लगेच हिसकावून घेऊ शकतात. आणि जेव्हा आपण रस्त्याच्या दोन्ही बाजूने जातो तेव्हा पक्ष्यांचा सुद्धा किलबिलाट, थंड हवा आणि आजूबाजूला सुद्धा ब्रिटिशकालीन लाकडी कॉटेजेसच्या सुद्धा आपल्याला सुंदर बघायला मिळतात. आणि त्या लोकांनी अजून तसंच इथे मेंटेन केलेलं आहे. लांडोरच्या ह्या जो रस्ता आहे या प्रसिद्ध रस्त्याला अप्पर मॉल रोड किंवा लूप वॉक, अप्पर लूप असं म्हटलं जातं. आणि पुढे जेव्हा आपण तिथून जातो चार दुकानाच्या इथून तेव्हा पहिला आपल्याला एक चौक लागतो. आणि हा चौक एक आहे तो पर्यटकांसाठी एक महत्त्वाचा लँडमार्क आहे. अनेकदा लोक या चौकला लांडोरचा चौक असं किंवा चक्कर असं सुद्धा म्हणून ओळखतात. आणि इथेच आपल्याला ते दिसते मागे ते केलॉंग मेमोरियल चर्च आणि लँडोर लँग्वेज स्कूल. आधी हे जे चर्च आहे हे सुद्धा अतिशय सुंदर चर्च आहे. लाल दगड आणि व्हिक्टोरियन गोथिक शैलीतच बनलेलं सुद्धा आहे. अतिशय सुंदर देखणी इमारत आहे. पण रविवार असल्यामुळे सुद्धा हे बंद असल्यामुळे आपण तिकडे जाऊ शकलो नाही. आता आपण पोचलो इथे सिस्टर बाजार इथे. आणि या भागातला सैनिक रुग्णालयच्या नर्सेस तिथे राहत असल्यामुळे तेव्हा त्याला ह्या एरियाला सिस्टर बाजार असे म्हटलं जातं. म्हणजे तेव्हाचं ते ब्रिटिशकालीन नाव जे आहे ते त्याला अजूनही तसंच सिस्टर बाजार म्हणून म्हणतात. आणि हा जो रस्ता आहे तो किंचित चढ उतराचा आहे ते. आणि रस्त्याच्या कडेला मगाशी सांगितल्याप्रमाणे सुंदर अशी घरं आहेत आणि आजूबाजूची झाडं, उंच उंच झाडंसुद्धा निसर्गरम्य असं वातावरण तयार करून जातं. आणि सिस्टर बाजाराच्याच जवळ मध्यभागी ही जे दिसते आपल्याला लांडोर बेक हाऊस ही आपल्याला दिसते. आणि अतिशय
प्रसिद्ध अशी ही लांडोर बेकरी आहे. टुरिस्टमध्ये तर अतिशय पॉप्युलर अशी लांडोर बेकरी आहे. आणि तुम्ही जेव्हा त्या लांडोर बेकरीच्या जवळपास पोचताच तेव्हा तिकडे असलेल्या कॉफीचा किंवा दालचिनीचा किंवा ताज्या बेक केलेल्या केक अँड पेस्ट्रीजचा अतिशय सुंदर असा वास आपल्याला लगेच तिथे जाणवतो. आणि या बेकरीमध्ये पारंपरिक रेसिपीज वापरून केक्स, पेस्ट्रीज, ब्रेड्स आणि कुकीज बनवले जातात. आणि इथे सुद्धा आतमध्ये एक असं ओल्ड वुडन इंटिरियर असलेलं फर्निचर आहे आणि तिथेच लोकांना बसायला आहे. इथे लोक एक कप घेऊन तासनतास बसतात आणि पेस्ट्रीजचा सुद्धा आस्वाद घेतात. पण आमचं बॅड लक म्हणजे आज रविवार असल्याने इथे प्रचंड अशी गर्दी होती आणि वेटिंग टाईम करता साधारण 2 तासाचा होता. त्यामुळे आम्हाला तिथे काय जास्त थांबायचं नव्हतं. 2 तास म्हणजे फारच होत होते, कारण परत मसुरीला जायचं होतं, ट्रॅफिकसुद्धा होता. आणि लांडोर जे गाव आहे हे जगातील बरीचशी लोक या लांडोरला येऊन इथे आराम करणे येतात. आणि ह्याच लांडोरमध्ये आपला सचिन तेंडुलकर ह्याचं सुद्धा एक घर आहे. एका लोकल माणसानी हे आम्हाला त्याचं घरसुद्धा दाखवलं. मी काही इथे दाखवत नाही, कारण प्रायव्हसीसुद्धा मेंटेन करायला पाहिजे. तर तो सचिनसुद्धा तो म्हणतो की दरवर्षी इथे 2-3 वेळा तरी येतो आणि 4 दुकान आहेत तिथे सुद्धा तो मॅगी आणि आमलेट खातो. आता खरं खोटं काय माहीत नाही, पण त्यांनी लोकल माणसाने सांगितलेलं हे असं होतं. लांडोरमध्ये स्ट्रॉबेरी बँक आणि रोकेबी मनोर याचा परिसरसुद्धा तो सांगत होता सचिनला अतिशय आवडतो. याशिवाय इथे रस्किन बॉन्ड सुद्धा एक प्रसिद्ध लेखक तिथे राहतात. तर लांडोरमध्ये दुसरंसुद्धा एक बघण्यासारखं ठिकाण आहे लाल टिब्बा. पण आम्ही लाल टिब्ब्याला जाऊ शकलो नाही, कारण नंतर खूपच पाऊस सुरू झाला आणि कंप्लीट ढग आले असल्यामुळे आम्हाला तिथूनचं काय सिनरी दिसू शकली नसती. पण असं म्हणतात की लाल टिब्ब्यावर तुम्ही गेल्यानंतर आणि जर वेदर जर क्लिअर असेल तर हिमालयाच्या सुंदर अशा स्नो कॅप माउंटन्स आपल्याला इथून दिसू शकतात. तर तिथून पुंज, श्रीकंठ, केदारनाथसुद्धा म्हणे स्पष्ट टेलिस्कोपच्या मधून दिसू शकतात. पण आम्हाला काय ते बघायला मिळालं नाही, कारण पाऊस आणि नंतर धुकं आल्यामुळे कंप्लीट हे झालं होतं. खाण्यापिण्यासाठी मगाही सांगितलं पाहिजे लांडोरला थोडीफार ऑप्शन्स आहेत. 4 दुकान तर हे तर फेमसच आहे. लांडोर बेक हाऊस हे दुसरं हे, पण तिथे प्रचंड गर्दी असल्यामुळे आम्हाला काय खाता आलं नाही. पण आम्ही दुसरीकडे एक छोटंसं आम्हाला मिळालं. तिथे आम्ही मॅगी आणखीन थोडंफार काय आम्ही खाल्लं तिकडे. पण अतिशय महाग असं आम्हाला मिळालं. पाण्याची बाटलीसुद्धा 100 रुपयाला पाण्याची बाटली होती. मॅगी साधारण मला वाटतं 250 का 300 रुपयाला मॅगी होती. तर लांडोरमध्ये आतमध्ये गाड्यांना फिरण्याकरता मनाई आहे आणि तिथे बहुतेक लोक सगळे पायीच फिरतात आणि पायी फिरण्याकरताच हा भाग अतिशय प्रसिद्ध आहे. सुंदर असं हे लांडोर गाव आहे. पण आमचा वेळ मात्र चुकली. आम्ही मे महिन्यात आलो होतो, त्याच्यामुळे आम्हाला काय जास्त एन्जॉय करता आलं नाही. ऊन पण होतं, मध्येच पाऊस पण होता आणि ट्रॅफिकमुळे तर खरंच कंटाळा आला होता. तर असा होता माझा हा लांडोरचा थोडासा छोटासा व्हिडिओ. माझे जे काय कॉमेंट्स आहेत ते सुद्धा तुम्ही आता लांडोरला मी सांगतो. तुफान ट्रॅफिक लागला होता आणि लांडोरला आलो. इथे काय फार असं काय बघण्यासारखं नाही. चर्च होतं ते पण बंद आहे. 4 दुकानं आहेत, तिकडे पण तुफान गर्दी होती. आणि इथे एक बेकरी आहे. ती बेकरी पण साधारण 1 किलोमीटर चालायच्या अंतरावर आहे. थोडासा चढ उतार आहे, चालायला पण फार कठीण होतं. या बेकरीमध्ये जर तुम्हाला केक, मफिन्स असं काय खायचं असेल तर ज्याला इंटरेस्ट असेल त्या गोष्टीचा त्यांनी ज्याला कोणाला रोटी बिटी खायची असेल त्यांनी बिलकुल इकडे येऊ नका.
इट्स अ वेस्ट ऑफ टाईम माझ्या दृष्टीने. आम्हाला साधारण 1-1.5 तासाचं वेटिंग टाईम त्यांनी सांगितलं. आम्ही काय आता थांबलो नाही तिकडे. आता बघू परत त्या लँडोवरच्या मेन चौक आहे, एकच चौक आहे तिकडे जाऊया. तिकडे काय थोडंफार खायला बघायला तर मिळू आणि परत मसुरीला जाऊया. एवढा ट्रॅफिक आहे की त्या मसुरीला न येणं हेच सर्वात चांगलं. तुम्ही कुठेही मसुरीला जा, सगळीकडे ट्रॅफिक. म्हणजे मी डेहराडूनवरनं येता साधारण 50 किलोमीटर अंतर आहे एअरपोर्टवरनं. तुम्हाला 3 तास ते 6 तास पण कधी लागू शकतील. त्यामुळे मसुरीची ही ट्रिप फार काय अशी छान अशी काही मी काय म्हणणार नाही आहे. इट्स नॉट वर्थ कमिंग टू मसुरी. हां, तुम्हाला नुसत्या हॉटेलमध्ये एन्जॉय करायचं असेल तर या. आम्ही आहोत मे महिन्यात. प्रचंड ऊन आहे, हवा थोडीशी गार आहे आणि तसा घाम येत नसल्यामुळे तेवढं तरी थोडंसं बरं आहे. पण फार काय असं बघण्याकरता नाही. तुम्ही जिथे जाल तिकडे तुम्हाला ट्रॅफिक लागतो. तुम्ही जायला वेळ लागतो. 15 किलोमीटर जायला तुम्हाला 2-2, 2.5, 3-3 तास पण लागू शकतात आणि त्याच्यात काय इंटरेस्ट नाही आहे. तर मसुरीपेक्षा आता तर हे ज्या पॉप्युलर प्लेसेस आहेत तिकडे येण्यापेक्षा एक ऑफबीट डेस्टिनेशन्समध्ये जाणं सर्वात चांगलं आहे. कारण इथे एवढी प्रचंड गर्दी आहे. आमचं पण आता संडे आहे आज. वीकेंडला तर नॉर्थच्या सगळी मंडळी गाड्या घेऊन येतात आणि हॉटेलं पण महागच आहेत. नेहमीसारखीच हॉटेल आहेत, म्हणजे अशी काय फार तुम्हाला काय हे नाही आहे. तर ओव्हरऑल आजची लँडोरची जी ट्रिप आहे ती फार काय अशी चांगली झाली अशी काय मी म्हणत नाही आहे. तर हे लँडोरचं छोटासा व्हिडिओ. थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. बाय बाय अँड टेक केअर. थँक्यू.